So good morning. In the last lecture, we discussed about state of a system, and we discussed about microstates. So while discussing about the state of a system, we said that it describes what is the current state of a system and what will happen to the system when we proceed in a future. Then we said that the state of a system can be specified in two ways. One way is we can describe the behavior of individual particle, that is called as microstate, and we can describe the behavior of entire system, that is known as macrostates. So we discuss about these microstates. Okay, so basically we only discuss about these microstates. In today's lecture also we are going to discuss a little bit about these microstates, and then we are going to proceed with macrostates, ensembles and basic postulates. So do you remember we discussed the purpose of this statistical mechanics, what we are going to do in statistical mechanics? Do you remember that particular thing, what we are going to do in statistical mechanics? How we are going to proceed in statistical mechanics, how we are going to find out what is going to happen to a system? So basically what we are going to do, we know that if I know the state of a system in mechanics, if I know the state of a system, for example, if I know what are the quantum numbers n, suppose I am talking about particle in a box problem. So I have a single particle confined in one dimensional box, something like this. So this state of this particular particle can be described by a single quantum number. We discuss this in more detail. If I have three dimensional box, I will require three quantum numbers. Right, see over here, we discussed that one dimensional, only one quantum number is required. If I have two particles in one dimensional box, I will require two quantum numbers. If I have three particles, I will require three quantum numbers. If I have two dimensional particle in a box, then for a single particle I will be requiring two quantum numbers. So basically the parameters required for state of a system is equal to degrees of freedom of a system. We discussed that particular thing, correct? In one dimensional box with one particle, the degrees of freedom will be 1, and hence I am going to need only one quantum numbers. Now if I know this particular quantum number, I can find out all, I can have all the information about this particle. Is it true? I can know what is its wave function. Can I know it? Obviously, I know that it is a sine n pi x by a l, if this the length of this particular box is l. Correct? This is one dimensional. Right, I can know the wave function. What is the wave function? If I know the wave function, I can predict what is the position of this particular particle. I can predict what is going to happen to this wave function after some time. I know that if I know the stationary state of a wave, if I know the wave function at a given time t is equal to 0, then after a time t, the wave function will be a sine n pi x by l e to the power IE upon H cross. So basically this is psi n e to the power minus IE upon H cross. IE t, there has to be t. This is your quantum mechanics. So if I know a state of a system, I can predict everything about that particular particle, even if the particle is quantum particle. This is quantum mechanics. I am not talking about statistical mechanics. This is about quantum mechanics. Quantum mechanics madhe tumhachyakade jar ka ek particle aahe, tyacha jar ka tumhala quantum number mahit aahe, tar tumhi tyacha sagla kahi information tumhala mahit aste. Tyala tyacha tumhala wave function mahit padta. Tya wave function la with time kay honar aahe te tumhala mahit asta. Even you know the energy of that particular particle, because it depends on quantum number only. N square pi square h cross square divided by 2ml square. Okay. So in mechanics, if I know about the state of a system, I can predict
I can describe the behavior of particle. So what I can do, I can in statistical mechanics, but the problem is little bit different. The problem is something like this. I have a very large number of particles. So there are very large number of particles, 10 to the power 23 particle or 10 to the power 24 particles. Okay. So here I need to know the states of 10 to the power 24 particles. Correct? That's the first thing. So the first thing in statistical, the first challenge we have in statistical mechanics that we have very large number of particles. बरोबर आता तुमच्याकडे जर का खूप जास्त नंबर ऑफ पार्टिकल आहे तर प्रत्येकाचा क्वांटम नंबर जरी तुम्हाला माहिती असला बरोबर प्रत्येकाचा क्वांटम नंबर जरी तुम्हाला माहिती असला तरी त्याची कॅल्क्युलेशन्स करणं वेव फंक्शन काय होत आहे हे कॅल्क्युलेट करणं खूप डिफिकल्ट आहे सो इट विल बी व्हेरी डिफिकल्ट फॉर कॅल्क्युलेटिंग द प्रॉपर्टी की एक्झॅक्टली काय होत आहे That's the first thing. Second thing is that these particles are interacting. For example, they may be colliding with each other and exchanging energy. So, आता मला एकाचा particle हे माहित आहे मी predict करतोय की तो थोड्या वेळानंतर त्याचं wave function काय होणार आहे पण तो collide होऊन त्याची energy change झालेली असणार सो त्याचं wave function change झालेलं असणार right? So, because of this interaction, the microscopic states may continuously change. Barabar, that's the second problem that I have. We need to address these problems. Right? So, these are the major problems with statistical mechanics. So, we need to address this particular problem. How you are going to do that? That's our statistical mechanics. So our job is to predict what will happen to this particular large number of particles. And in order to predict the what is going to happen to this large number of particles, I should know states of each individual particles. But since these are very large number of particles, there will be very large number of states. So it will be very difficult for me to calculate. That's the first thing. The second thing will be the particles are interacting and hence the states may itself be changing right so मी असं हे करू शकत नाहीये की मी प्रत्येकाची स्टेट कॅल्क्युल बघितली काय आहे आणि मग नंतर मी त्याला सांगतोय की या पार्टिकलची इक्विलिब्रियम स्टेट काय असणार आहे इट्स नॉट गोइंग टू हॅपन बिकॉज आय हॅव दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम अँड आय नीड टू ऍड्रेस दिस पर्टिक्युलर प्रॉब्लेम सो वॉट वी आर गोइंग टू डू इन स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स इज रादर द अपोजिट ऑफ दिस आय नो दॅट इफ आय हॅव a system of large number of particle 10 to the power 24 particles now suppose ki room hai ek room hai tya room madhe khup sare particles hai tumche tya room madhe kay constant rahta volume constant rahta temperature kay pressure बघा ओके व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहणार आहे प्रेशर कॉन्स्टंट राहणार फ्लक्च्युएशन असणार आहे त्याच्यामध्ये ऑब्विसली म्हणजे 10 पॉईंट व्हॉल्यूम जर का मी म्हणतोय की प्रेशर जर का म्हणतोय की 10 पास्कलचं प्रेशर आहे तर 10 पास्कलचं प्रेशर असेल असं काही नाही आहे कधी कधी ते 9.9 पास्कल होईल कधी कधी 10.1 पास्कल होईल पण इट्स अराउंड 10 पास्कल ओके सो व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहणार आहे प्रेशर कॉन्स्टंट राहणार आहे व्हॉट अबाउट टेम्परेचर इट मे व्हॅरी बट सपोज की इट्स अ गुड डे की बाकीचा एन्व्हायरमेंटचं टेम्परेचर व्हॅरी होत नाही आणि मी काय केलेलं आहे की माझं जे काही सिस्टीम आहे तिला बाकीच्या याच्यापासून आयसोलेट केलेली माझी जी रूम आहे ती एअर कंडिशन रूम आहे एअर कंडिशन म्हणण्यापेक्षा तिला आयसोलेट थर्मली आयसोलेट केलेलं आहे मी म्हणजे इट कॅनॉट एक्सचेंज हीट विथ द सराउंडिंग टेम्परेचर कॉन्स्टंटच राहणार आहे मग तिचं So temperature will remain constant. What is going to remain constant?
एनर्जी, टोटल एनर्जी ऑफ द सिस्टम, करेक्ट? सो वॉल्यूम, प्रेशर, टेम्परेचर, टोटल एनर्जी ऑफ अ सिस्टम, दीज आर द पैरामीटर विल रिमेन कॉन्स्टेंट एंड आई कैन से दैट दीज आर द कॉन्स्टेंट ऑफ सिस्टम. राइट? बरोबर. सो व्हाट आई एम गोइंग टू डू, आई एम गोइंग टू लिस्ट ऑल द माइक्रोस्टेट्स possible for this 10 to the power 24 particle. What I'm going to do, I'm going to list all possible microstate of a system, right? सगळे possible microstate मी list केल्या, त्यानंतर मी काय करणार आहे, I'm going to find out, this is my first job. आधी मला मायक्रोस्टेट माहित, मायक्रोस्टेट मला स्टेट माहिती करून घेण्याच्याऐवजी मी काय करणार आहे की मी बघणार आहे की ओके ठीक आहे, मी कॅल्क्युलेट करत नाही पण मी बघतोय की सगळ्याच्या सगळ्या स्टेट्स कुठल्या कुठल्या पॉसिबल आहे या सिस्टमच्या. दॅट द फर्स्ट थिंग दॅट आय एम गोइंग टू डू. अँड देन आय एम गोइंग टू रिस्ट्रिक्ट माय सेल्फ टू ओनली स्टेट्स विच सॅटिस्फाय वॉल्यूम, प्रेशर, टेम्परेचर, एनर्जी रिक्वायरमेंट. इवन टोटल नंबर ऑफ पार्टिकल विल रिमेन ऑल्सो रिमेन कॉन्स्टंट. सो टोटल नंबर ऑफ पार्टिकल, तुमच्या लक्षात येत आहे मी काय म्हणतोय? वी विल टेक अ एक्झाम्पल, दॅट टाइम इट विल बी व्हेरी क्लिअर. जस्ट लेट मी जस्ट फिनिश इट अप की मी काय प्रोसिजर करणार आहे, बिकॉज वन्स यू अंडरस्टँड वॉट वी आर गोइंग टू डू इन स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स, इट विल बी अ ब्रीज. सर्वात महत्वाचं आहे की आपण काय करणार आहोत आणि कशासाठी करणार आहोत ते कळणं. ओके, सो मी काय करणार आहे की आधी सगळ्याच्या सगळ्या मायक्रोस्टेट मी इथं, पॉसिबल मायक्रोस्टेट मी इथं लिस्ट केल्या, त्यानंतर अशा स्टेट फक्त मी बघणार आहे, फोकस करणार आहे की ज्या व्हॉल्यूम, प्रेशर, टेम्परेचर, एनर्जी अँड नंबर ऑफ पार्टिकल जे माझ्या पूर्ण सिस्टीमचं जे काही होतं ते सॅटिस्फाय करतील, अशा स्टेट्स फक्त मी हे करणार आहे. दीज आर नोन ॲज ॲसेसिबल states. These are known as accessible states, and I'm going to use some postulate. So this postulate is known as equal a priori probability postulate. Barabar? And this postulate says that ki jar mi ase system majhi aahe ki mala mahit aahe ki tyache macrostate kay aahe, macrostates. So these are volume, pressure, temperature, total energy, total number of particle. This is known as macrostates. इट इज अ स्टेट ऑफ होल सिस्टीम. पूर्ण सिस्टीमचं जे काही स्टेट असणार आहे वी आर गोइंग टू कॉल इट एज मॅक्रो स्टेट. ओके, सो द अ इक्वल अप्रायोरी प्रोबॅबिलिटी पोस्टुलेट सेज दॅट ओनली मॅक्रो स्टेट्स कंपॅटिबल विथ मॅक्रो स्टेट आर ॲसेसिबल स्टेट ऑफ अ सिस्टीम. याचा अर्थ असा आहे की फक्त ज्या स्टेट्स हे सॅटिस्फाय करतील, मी जे ह्या ज्या स्टेट मी इथं फोकस करणार आहे, पॉईंट नंबर टू, माझी सिस्टीम यापैकी कुठल्या तरी एका स्टेटमध्येच असणार आहे. दिस इज व्हॉट इक्वल अप्रायोरी प्रोबॅबिलिटी पॉस्टुलेट सेज. आय एम गोइंग टू एक्सप्लेन इट इन मोर डिटेल. अँड वन्स आय नो दॅट ओके द सिस्टीम इज अमॉंग दीज फ्यू नंबर्स ऑफ ॲसेसिबल स्टेट, आय एम गोइंग टू कॉल इट ॲज सम ओमेगा. देन आय एम जस्ट गोइंग टू फाइंड आउट पॉसिबल ओमेगाज. Possible omegas for which? For these macrostates. For these macrostates. And I am going to maximize this. Omega.
Why I'm going to maximize this omega? Because when I maximize this omega, it means that the probability will be large for that particular omega. And if the probability of something happening is large, then that particular thing will happen most of the time. Correct? So I know that the maximized omega is my state of the whole system. काहीच कळलं नसेल तुम्हाला, काही कळलं? मी काय बोललो यामध्ये की ओके, लेट्स टेक एन एक्झाम्पल, देन इट विल बी व्हेरी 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 इझी. नाउ सपोज आय हॅव थ्री पार्टिकल्स अँड दीज थ्री पार्टिकल्स आर टू बी डिस्ट्रीब्युटेड अमॉंग लेट्स से फोर एनर्जी लेवल्स. This is energy 0, this is energy E, this is energy 2E, this is energy 3E. Okay, what are the different possibilities? What are the different ways in which I can rearrange these particular particles? That's what I'm saying. That's what I'm saying. Suppose you don't know anything about the system. You only know that there are only three particles. What are the different possibilities? So there are very large number. So let's talk about one possibility. The first possibility is that the particle is in one particle having energy 3E and two particle having energy 0. Barabar? What is the second possibility? One particle can have energy 2E, one particle can have energy E, and one particle can have energy 0. Right? What is the next possibility? Another possibility. Another possibility is that I can have all the three particles in energy 3, because energy वगैरह काहीच restricted नाहीये, फक्त मला माहित आहे की माझ्याकडे तीन particles आहेत, right? This is another possibility. Another possibility is that all three particles are in energy 2E. Next possibility is that all the particles are in energy E. Next possibility is that all the particles are in energy 0, E, something like this. Another possibility is that I can have something like this, one particle in E, another particle in 2E, another particle in 1E. Another possibility are something like this. Right? And there are a lot of the possibilities. So there are infinite numbers of possibilities. Not infinite, but there are large number of possibilities. Right? Barabar? What is the number of ways for this particular possibility rearrangement? Three factorial divided by two factorial into one factorial. Barabar? So me zar ka, if I'm going to arrange my particle something like this, then the number of microstate for this arrangement will be equal to 3. Barabar? What is the number of microstate for this configuration? For this, one. For this, one. For this, one. For this, and so on and so forth. So these are the possible microstates. These are all possible microstates.
this is what is possible for me. These are all possible microstates. Now what I'm going to do, I'm going to look at the system in more detail. So initially I knew that there are only three particles. Now I will find out what is the energy, total energy of this particular system. And suppose somehow I know that I calculated the total energy of a system, and I know that the total energy of system is 3. Now what is going to happen? Can I have this particular configuration? This is configuration number 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, and so on and so forth. Can I have this particular configuration? बघा ना तुम्ही, नंबर वन कॉन्फिग्रेशन, नंबर वन, यस फर्स्ट कॉन्फिग्रेशन. व्हाट अबाउट सेकंड, सेकंड पर थर्ड, थर्ड राहणार, थर्ड नाही राहणार, फोर्थ, फिफ्थ, फिफ्थ, सिक्स, सेवन, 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 एट, एट. ओके, सो यू विल रिअलाइज दॅट देर आर ओनली थ्री पॉसिबिलिटीज दॅट विल लेफ्ट. ज्या काही माझ्या लार्ज नंबर ऑफ पॉसिबिलिटीज होत्या, त्या लार्ज नंबर ऑफ पॉसिबिलिटीज पैकी आय कॅन ओनली हॅव थ्री पॉसिबिलिटीज. द फर्स्ट पॉसिबिलिटी इज I can arrange the particle something like this in four energies. This is 0e, 2e, 3e. So I can arrange it something like this. The first possibility is this. One particle in energy 3e, two particle in energy 0. The second possibility is 2, 1 and 0. The particle are in energy 2, energy 2e, energy e and energy 0. And the last possibility is this. All the particles are in energy 3. बरोबर, ह्याच पॉसिबल असणार आहे तुमच्या. दिस इज नोन एज एसेसिबल स्टेट्स. राईट, आता इथं किती नंबर ऑफ मायक्रोस्टेट्स आहेत? नंबर ऑफ मायक्रोस्टेट्स विल बी 3. फॉर दिस नंबर ऑफ पॉसिबल मायक्रोस्टेट्स विल बी 6. फॉर दिस नंबर ऑफ पॉसिबल मायक्रोस्टेट विल बी 1. सो हाऊ मेनी ऍसेसिबल मायक्रोस्टेट्स आर देअर, टोटल नंबर ऑफ ऍसेसिबल मायक्रोस्टेट? टेन. ओके, टेन आहे. बर, आता यापैकी कुठल्या स्टेटमध्ये माझी सिस्टीम जास्त वेळा फाउंड आउट करेल? मी जर का अशा 10 आयडेंटिकल सिस्टीम तयार केल्या, सारख्या सारख्या अशा 10 सिस्टीम तयार केल्या, अँड आय एम गोइंग टू कॉल इट एज कॉन्फिग्रेशन नंबर 1, कॉन्फिग्रेशन नंबर 2, कॉन्फिग्रेशन नंबर 3. पहिलं सिस्टीम कुठल्या कॉन्फिग्रेशन मध्ये असेल? सपोज ती आहे कॉन्फिग्रेशन नंबर 1 मध्ये. दुसरी सिस्टीम कशामध्ये असेल? इट कॅन बी इन 1, 2 or 3. हॅलो, ओके, सपोज आय क्रिएटेड, दिस इज द पॉसिबल, यापैकी याशिवाय दुसऱ्या कुठल्या स्टेटमध्ये माझी सिस्टीम राहणार नाही. बरोबर, दिस इज द ओनली पॉसिबल पॉसिबल स्टेट. 10 आहे, त्या 10 पैकी जे 3 पॉसिबल मायक्रोस्टेट्स आहे त्या कॉन्फिग्रेशनला मी 1 म्हणतोय. 6 पॉसिबल मायक्रोस्टेट आहे त्या कॉन्फिग्रेशनला मी 2 म्हणतोय. आणि 1 पॉसिबल स्टेट आहे त्या कॉन्फिग्रेशनला मी 3 म्हणतोय. जर का मी 10 वेळा मेजरमेंट घेतले तर मला काय मिळणार आहे? मला असं मिळेल की 3 वेळा मला फर्स्ट कॉन्फिग्रेशन मिळेल आणि 6 वेळा मला सेकंड कॉन्फिग्रेशन मिळेल.
आणि एक वेळा थर्ड कॉन्फिगरेशन मिळेल. बरोबर, हे फक्त मी 10 मेजरमेंट घेतल्यानंतर मी फक्त हे जे काही मला नंबर दिसतोय त्याच्यावर मी प्रेडिक्ट करतोय. बरोबर, आता ह्या 10 मेजरमेंट पैकी मॅक्झिमम वेळा मला कुठली कॉन्फिगरेशन मिळाली आहे? सेकंड नंबरची, राईट. सो म्हणजे याचाच अर्थ काय की सेकंड नंबरची जी कॉन्फिगरेशन आहे ती अपिअर होण्याची प्रोबॅबिलिटी माझी जास्त आहे. करेक्ट, ती असण्याची माझी प्रोबॅबिलिटी जर का जास्त आहे, तर जर का माझे आता हे फक्त 3 पार्टिकल होते, जर का मी नंबर ऑफ पार्टिकल खूप जास्त केले, राईट, तर हा जो नंबर आहे, हा जो नंबर आहे हा खूप वाढत जाणार आहे. लेट मी एक्सप्लेन इट इन अ डिफरंट वे. ओके, सो जर का मी याची प्रोबॅबिलिटी जर का जास्त आहे तर ही माझी मोस्ट प्रोबेबल स्टेट आहे, मॅक्झिमम वेळा मला हेच मिळते. सो आय कॅन से दॅट दिस इज माय इक्विलिब्रियम स्टेट. ओके, व्हॉट इज इक्विलिब्रियम स्टेट? एव्हरीथिंग आय एम गोइंग टू एक्सप्लेन फॉर द टाइम बिंग की मला जी स्टेट ऑफ अ सिस्टीम पाहिजे होती ती माझी सेकंड नंबर कॉन्फिग्युरेशन आहे असं मी म्हणू शकतो. सो जर का मी खूप जास्त वेळा मेजरमेंट घेतले तर मॅक्झिमम वेळा मला फक्त सेकंड नंबर कॉन्फिग्युरेशन मिळेल, राईट. नाऊ सपोज इन्स्टेड ऑफ 2 पार्टिकल्स 3 पार्टिकल्स व्हॉट इज गोइंग टू हॅपन इफ आय हॅव 4 पार्टिकल्स? नाऊ लुक ॲट, इफ आय टॉक इन टर्म्स ऑफ प्रोबॅबिलिटीज, व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ दिस कॉन्फिग्युरेशन? कॉन्फिग्युरेशन नंबर 1 3/10, बरोबर. कॉन्फिग्युरेशन नंबर 2 6/10, अँड कॉन्फिग्युरेशन ऑफ दिस 1/10. ओके, नाऊ लेट सपोज, सो मोस्ट प्रोबेबल स्टेट जी आहे ती ऑलमोस्ट 2 टाइम्स द त्याच्यापेक्षा कमी प्रोबेबल स्टेट, सेकंड प्रोबेबल स्टेट. बरोबर आहे, हिची 3/10 आहे, हिची 6/10 आहे. ओके, सो इथं काय आहे, मोस्ट प्रोबेबल स्टेट इज 2 टाइम्स मोर प्रोबेबल than the next day. बरोबर आहे, बरोबर आहे. या स्टेट पेक्षा हिची प्रोबेबिलिटी 2 टाइम्स आहे, दॅट्स व्हॉट आय एम ट्राइंग टू से. ओके, and we are only going to focus on accessible states, we are not wasting our time in all this state, we are not going to waste our time. ja state accessible nahi hai te honaraj nahi hai tyachyamule apan tyachyavar energy waste karayachi nahi hai. correct, ya don goshti kadla tumhala. now let's see what is going to happen if I have 4 particles and the same situation. So this is 0e, 2e and 3e. What are the different possibilities? काय काय पॉसिबिलिटीज आहे? फर्स्ट पॉसिबिलिटी काय असणार आहे? 1 पार्टिकल अँड ऑब्विसली द एनर्जी, अगेन आय एम फिक्सिंग इट टू बी 3. सो व्हॉट आर द एसेसिबल स्टेट्स नाउ? फर्स्ट इज दिस. बरोबर, दिस इज अनदर पॉसिबिलिटी. अगेन दिस इज अनदर पॉसिबिलिटी. अजून काही आहे का पॉसिबिलिटीज? It's the only possibilities.
दिस थ्रीज आर द ओनली पॉसिबिलिटीज. बरोबर. ओके, व्हाट इज द माइक्रोस्टेट फॉर दिस पर्टिकुलर कॉन्फिगरेशन नंबर वन, कॉन्फिगरेशन नंबर टू, कॉन्फिगरेशन नंबर थ्री, फोर. बरोबर. व्हाट अबाउट दिस? बरोबर. हेलो. बरोबर. व्हाट अबाउट दिस? व्हाट अबाउट दिस? नहीं, फोर इल, फोर डिवाइडेड बाय थ्री फैक्ट, फोर फैक्टोरियल डिवाइडेड बाय थ्री फैक्टोरियल, सो इट वुड बी फोर. बरोबर. टोटल नंबर ऑफ माइक्रोस्टेट कितने है? ट्वेल्व प्लस फोर प्लस फोर, ट्वेंटी. ओके, इची प्रोबेबिलिटी काय आहे? कॉन्फिगरेशन नंबर वन ची प्रोबेबिलिटी काय झाली? फोर बाय ट्वेंटी. इची प्रोबेबिलिटी काय झाली? इची प्रोबेबिलिटी काय झाली? फोर बाय ट्वेंटी. मोस्ट प्रोबेबल स्टेट कुठली आहे? टू नंबरची, टू नंबरची, राईट. ओके, आता मोस्ट प्रोबेबल स्टेट इथं काय होतं की बघा, मोस्ट प्रोबेबल स्टेट इज टू टाइम्स मोर प्रोबेबल दॅन द नेक्स्ट प्रोबेबल स्टेट. इथं मोस्ट प्रोबेबल स्टेट किती प्रोबेबल आहे? थ्री टाइम्स आहे, थ्री टाइम्स मोर प्रोबेबल. फक्त एक पार्टिकल वाढवला तर ती थ्री टाइम्स मोर प्रोबेबल झाली आहे. लेट सपोज की माझ्याकडे आहे 10,000 पार्टिकल्स आहेत अँड द सेम सिच्युएशन. व्हॉट विल बी कॉन्फिगरेशन नंबर वन? वन पार्टिकल इन एनर्जी थ्री अँड 9,999 पार्टिकल इन झिरो. बरोबर. सेम सिच्युएशन आहे, फक्त नंबर ऑफ पार्टिकल 1,000 आहे, टोटल एनर्जी 3 आहे. बरोबर आहे का? कुठली दुसरी पॉसिबिलिटी आहे? एक पार्टिकल 2E मध्ये, एक पार्टिकल आणि 9,998 पार्टिकल 0E मध्ये. अजून कुठली पॉसिबिलिटी आहे? थ्री पार्टिकल्स ओव्हर हियर अँड 9,997 पार्टिकल ओव्हर हियर. ओके, व्हाट आर द डिफरंट नंबर ऑफ वेज इन विच दिस कॅन बी अरेंज? दिस इज 10,000. व्हाट अबाउट दिस? टेन थाउजंड इंटू नाईन थाउजंड नाईन हंड्रेड नाईन्टी नाईन. बरोबर. व्हॉट अबाउट दिस? टेन थाउजंड इंटू नाईन थाउजंड नाईन्टी नाईन इंटू नाईन थाउजंड नाईन नाईन एट. बरोबर. ओके, व्हॉट इज दिस नंबर? व्हॉट इज दिस नंबर? 10,000 इंटू 9,999. नाइन करोड़ 99,90,000.
90,000 बराबर. व्हाट अबाउट दिस, व्हाट अबाउट दिस, नाइन नाइन सेवन इंटू टेन टू द पावर इलेवन. आणि टोटल नंबर ऑफ एसेसिबल स्टेट, टोटल नंबर ऑफ मायक्रोस्टेट, दिस प्लस दिस प्लस दिस. सो दिस इज, दीज आर एसेसिबल, दीज आर एसेसिबल मायक्रोस्टेट. किती आहेत, किती होतील, इट विल बी अराउंड 10 टू द पॉवर 11. सो जो मोस्ट प्रोबेबल नंबर आहे त्याच्या एवढेच ऑलमोस्ट, राईट. व्हॉट इज द प्रोबेबिलिटी ऑफ दिस, पॉइंट, सो दॅट वुड बी 1 × 10^5, लेट से 5 आहेत ना, 8 बरोबर, मायनस 8 बरोबर का, अराउंड ऑफ द ऑर्डर ऑफ, करून बघा तुम्ही, 10,000 डिवायडेड बाय दिस नंबर, इट वुड बी ऑफ द ऑर्डर ऑफ 10^-8. हा, सो व्हॉट अबाउट दिस, 1, 2, 3, 4, 5, 6, 7 मायनस 7 ऑफ द ऑर्डर ऑफ, बरोबर, वन पॉइंट समथिंग इंटू 10^5 मायनस 7 बरोबर. Okay, and what about this? This would be around 0.9. Barobar hai? Barobar? Around, around mantu hai mi. Okay. So, what is the most probable state? This third number configuration, correct, and most probable state over here is dash dash times next probable state. Kiti, टेन टू द पॉवर सेवन टाइम्स, कुठे, इथं का, टेन टू द पॉवर मायनस फोर, ओके, सो टेन टू द पॉवर फोर टाइम्स मोस्ट प्रोबेबल, म्हणजे 10,000 टाइम्स, बरोबर. बघ ना याची प्रोबेबिलिटी किती आहे, याची प्रोबेबिलिटी येते 0.00001 आणि याची प्रोबेबिलिटी किती आहे, 0.9. किती टाइम झाले, 10^4, अराउंड 10^4 टाइम्स. काय होता इथं, काय वाटतं तुम्हाला आता याच्यावरनं जे काय आपण डिस्कशन केलं, आणि मी जर का असा एक्सपेरिमेंट केला की मी लार्ज नंबर ऑफ सिस्टीम वर मेजरमेंट केले तर मला काय मिळेल मॅक्झिमम टाइम्स, इफ आय मेजर व्हॉट इज आय एम गोइंग टू गेट, जर का मी मेजरमेंट घेतले तर मला काय मिळेल असं तुम्हाला वाटतंय, मग
जर का मी मेजरमेंट घेतले, पहिल्यांदा मेजरमेंट घेतलं, दुसऱ्यांदा मेजरमेंट घेतलं, तिसऱ्यांदा मेजरमेंट घेतलं, असं 1000 टाइम्स सपोज मी मेजरमेंट घेतले, मला काय मिळेल? कुठली स्टेटमेंट याची मिळू शकते? मोस्ट प्रोबेबल स्टेटस मला मिळणार आहे मॅक्झिमम टाइम. हे फक्त 10,000 पार्टिकल्स होते. यू आर लुकिंग ऍट दिस. आपल्याकडे किती पार्टिकल्स आहे? 10^24 पार्टिकल्स आहे. जेव्हा मी 10^24 पार्टिकल्स घेईन तेव्हा ही मोस्ट प्रोबेबल स्टेट किती जास्त असेल नेक्स्ट प्रोबेबल स्टेट पेक्षा? ऑलमोस्ट 10^24 टाइम्स, ऑलमोस्ट, राईट? याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ काय झाला? 10^24 टाइम्स जास्त आहे म्हणजे काय? की मी जे काही मेजरमेंट घेईन तेव्हा मला एकच स्टेट मिळेल. यू आर गेटिंग माय पॉइंट? समजत आहे का तुम्हाला मी काय म्हणतोय? ओके. सो जर असं आहे तर मला जर का मेजरमेंट घेतलं, मला माझं एम काय होतं की माझी सिस्टीम कुठल्या याच्यामध्ये स्टेटमध्ये असेल ते मला फाइंड आउट करायचं होतं. यावरून आता तुम्हाला काय वाटतंय की माझी सिस्टीम कुठं असेल? आपला एम काय आहे स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्सचा? का मला माझी सिस्टीमची स्टेट काय आहे ते फाइंड आउट करायची आहे. इक्विलिब्रियम स्टेट काय आहे ती मला फाइंड आउट करायची आहे. आता मी जर का कधीही मेजरमेंट घेतलं तर मला मोस्ट प्रोबेबल स्टेट खूप जास्त प्रोबेबिलिटी तिची, त्याच्यामुळे मी मेजरमेंट घेतलं तर मला ती स्टेट मिळणार आहे. तर माझी इक्विलिब्रियम स्टेट काय असणार आहे? मोस्ट प्रोबेबल स्टेट. सो बाकीच्यांना कळलं का? दिस इज व्हेरी क्रिटिकल, दिस इज व्हेरी क्रिटिकल, दिस इज व्हेरी क्रिटिकल. सो व्हॉट आय एम गोइंग टू गेट, आय एम गोइंग टू गेट समथिंग लाईक दिस. आय एम गोइंग टू गेट मोस्ट प्रोबेबल स्टेट इज माय इक्विलिब्रियम स्टेट. इक्विलिब्रियम म्हणजे काय, बाकीच्या गोष्टी काय, आय एम गोइंग टू एक्सप्लेन दॅट इन मोर डिटेल. फक्त आता मी म्हणतोय ते ऐकून घ्या. इक्विलिब्रियम स्टेट, बरोबर? दिस इज व्हॉट वी आर गोइंग टू गेट. हो का नाही? काही प्रश्न असते आता विचारा. काही तुम्हाला जर काय वाटत असं की नाही सर हे मला पटत नाही आहे, आय एम गोइंग टू एक्सप्लेन इट. आपल्याला मायक्रोस्टेटशी घेणं देणंच नाही आहे. आता तुमच्या लक्षात येत आहे का? आपल्याला इंडिव्हिज्युअल पार्टिकलशी काही घेणं देणंच नाही आहे. आपल्याला हे करायचंच नाही आहे. ऍक्च्युली रादर तुम्ही असं अरेंजमेंट पण करणार नाही आहेत कधीच. ओके, फॉर द टाइम बिंग लेट जस्ट सिंक इट डाऊन. हे जे काही तुमचं ते तुमच्या आत्मसात करा, नंतर आपण ही मोस्ट प्रोबेबल स्टेट कशी फाइंड आउट करायची वगैरे वगैरे, तोच आपला चॅलेंजेस आहे. सो अवर चॅलेंज इज व्हॉट? अवर चॅलेंज जस्ट रिड्यूस टू फाइंडिंग आउट मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन. मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन, बरोबर? जिथं की इथं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन कुठलं आहे? 3 नंबरचं कॉन्फिगरेशन मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन आहे. इथं कुठलं आहे? 2 नंबरचं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन आहे. आणि इथं 2 नंबरचं कॉन्फिगरेशन आहे, राईट? सो आपला जॉब काय आहे? फाइंड आउट मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन. आणि मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन कुठलं असतं? ज्याच्या नंबर ऑफ एसेसिबल स्टेट्स मॅक्झिम. सो अँड फर्दर वी हॅव रिड्यूस इट टू फाइंडिंग आउट मॅक्झिमम नंबर ऑफ मायक्रो स्टेट्स. सो ज्या कॉन्फिगरेशनच्या मायक्रोस्टेट मॅक्झिमम असतील ते कॉन्फिगरेशन माझं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन असेल, आणि जे माझं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिगरेशन आहे ती माझी इक्विलिब्रियम स्टेट आहे. ॲज सिम्पल ॲज दॅट.
रीड इट अपवर्ड. ज्याच्या मॅक्झिमम नंबर ऑफ मायक्रोस्टेट्स आहे ते माझं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिग्युरेशन आहे, आणि जे माझं मोस्ट प्रोबेबल कॉन्फिग्युरेशन आहे ते माझं इक्विलिब्रियम स्टेट आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह. कळलं का? ह्या तीन स्टेटमेंट मध्ये हे जे काही लिहिलंय मी, यामध्ये सगळं स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स आलं तुमचं. लेट इट सिंक इन, थिंक अबाउट इट. दुसरं काही नाही आहे स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स मध्ये, हेच आहे. दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट कन्सेप्ट दॅट वी हॅव डिस्कस टुडे. क्वेश्चन्स. व्हॉट इज माय जॉब नाऊ स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स मध्ये? काय आहे माझं? माझा जॉब आहे की माझ्या ज्या मायक्रोस्टेट्स आहे त्यांना मॅक्झिमाइज करायचं, टू फाइंड आउट व्हॉट इज द मॅक्झिमम, हाऊ टू मॅक्झिमाइज द मायक्रोस्टेट. ज्या माझ्या मॅक्झिमम मायक्रोस्टेट असेल ज्या कॉन्फिग्युरेशनसाठी, ती माझी इक्विलिब्रियम स्टेट आहे. सो या केसमध्ये थर्ड नंबरचं कॉन्फिग्युरेशन जे आहे ते माझं काय आहे? मोस्ट प्रोबेबल स्टेट, म्हणजेच काय? इक्विलिब्रियम स्टेट आहे. सो जर का माझ्याकडे 10,000 पार्टिकल्स आहे आणि माझ्या सिस्टीमची टोटल एनर्जी जर का 3 आहे, तर मला काय मिळेल? मी जेव्हाही बघेल तेव्हा मला असं लक्षात येईल की माझे 3 पार्टिकल जे आहेत ते एनर्जी ई एनर्जीमध्ये फक्त 3 पार्टिकल आहेत, बाकी दुसरं कुठलंच कॉन्फिग्युरेशन मला मिळणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे का की हे कॉन्फिग्युरेशन मला कधीच मिळणार नाही, 2 नंबरचं किंवा 1 नंबरचं? हां, ते मिळू शकतात पण ते फार कमी वेळा मिळतील मला. म्हणजे जर का मी 10^4 मेजरमेंट घेतले, राईट, 10,000 जर का मी मेजरमेंट घेतले तर एक वेळा मला सेकंड कॉन्फिग्युरेशन मिळेल. 9,999 टाइम्स मला हे कॉन्फिग्युरेशन मिळेल, थर्ड नंबरचं कॉन्फिग्युरेशन मिळेल. यु आर गेटिंग माय पॉइंट? बिकॉज इट इज 10^4 टाइम्स मोर प्रोबेबल. टेन थाउजंड मेजरमेंट नंतर एक वेळा फक्त मला ते मिळणार आहे. एक्झॅक्ट एक्झॅक्ट एक्झॅक्टली, ते निग्लिजिबलच आहे ना. 10,000 पैकी एक वेळा, आणि हे फक्त 10,000 पार्टिकल्स आहे म्हणून. जर का मी 10^24 पार्टिकल घेतले तर मोस्ट प्रोबेबल स्टेट विल बी 10^24 टाइम्स मोस्ट प्रोबेबल. सो मी जेव्हा 10^24 मेजरमेंट घेईल तेव्हा मला एक वेळा दुसरं कुठलं तरी कॉन्फिग्युरेशन मिळेल. सो ते निग्लिजिबलच आहे ना, त्याला फ्लक्च्युएशन पण म्हणू शकता तुम्ही. ते सगळं कन्सिडर झालं, सगळं आलं याच्यामध्ये, सगळं आलं यामध्ये. ते इंटरॅक्शन झाल्यानंतरच आपली इक्विलिब्रियम स्टेट येते. ॲट इक्विलिब्रियम स्टेट व्हॉट इज गोइंग टू हॅपन नाऊ वेन दे आर स्टार्टिंग टू इंटरॅक्ट? सो टू एक्सप्लेन दॅट लेट्स टेक दिस पर्टिक्युलर कंडिशन. ठीक आहे, ही कारण नंबर ऑफ पार्टिकल 3 आहे तर 4 आहे तर सांगणं मला इझी आहे. तर सपोज की हा माझा नंबर ऑफ पार्टिकल 1 होता, 2 होता, 3 होता, आणि हा माझा 4 नंबरचा पार्टिकल होता. इंटरॅक्ट केला त्यांनी, इंटरॅक्ट केल्यावर काय होईल? एनर्जी एक्सचेंज होईल, पोझिशन चेंज होईल, अँड सो ऑन अँड सो फॉर्थ. सो वी आर राईट नाऊ वी आर गोइंग टू टॉक अबाउट एनर्जी फर्स्ट. सो एनर्जी, तर काय केलं की ह्या पार्टिकल 1 नंबर पार्टिकल सोबत इंटरॅक्ट केला, तर तो काय करणार आहे? मग हा पार्टिकल इथं येईल, त्याची एनर्जी 0 होईल. So instead of 4, I'm going to get 1, and instead of 1, I'm going to get 4. Is it going to change my configuration? Again, they start interacting. What can happen? The second can exchange energy with this first,
and instead of 2 I'm going to get 2 over here, and instead of 2 I'm going to get 1 over here, right? त्याच्यानंतर काही वेळानंतर काय होणार आहे की परत त्यांचं इंटरॅक्शन झालं, इंटरॅक्शन होऊन ही कॉन्फिगरेशन आली, राईट? पण सिन्स याची प्रोबॅबिलिटी कमी आहे, सॉरी याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे ऍक्च्युली, तर याच्यामध्येच इंटरॅक्शन होतील आहे ती. आणि सो लेट मी एक्सप्लेन अगेन युझिंग द सेम एक्झाम्पल. सपोज आय हॅव 3 पार्टिकल्स and total energy is 3. This is 3e, this is 2e, this is 1e, this is 0e. एक इथं असणार आहे, एक इथं असणार आहे. Second configuration will be something like this. And the third configuration will be something like this, right? So let's say is माझी most probable configuration ही असणार आहे, कारण याचे number of ways किती आहे, 3, याचे किती आहे 6, याचे 1, right? Suppose initially माझं असं होतं, इथं number of first particle होता, इथं second particle होता, इथं third particle होता, त्यांनी interact केले एकमेकांसोबत, तर हे exchange झाले 2 1 हा 3 राहिला. अगेन दे कॅन इंटरचेंज, असं हे 6 वेळा चेंज होऊ शकतात, राईट? त्यानंतर होणार काय की सपोज की मला हे कॉन्फिग्रेशन मिळालं, काही वेळानंतर हे कॉन्फिग्रेशन मिळालं, राईट? अगेन दे आर गोइंग टू इंटरॅक्ट विथ इच अदर अँड दे आर गोइंग टू चेंज इट. आफ्टर दॅट आय एम गोइंग टू गेट दिस पर्टिक्युलर कॉन्फिग्रेशन, अगेन दे आर गोइंग टू चेंज and again I am going to get this particular configuration. पण जरी हे इंटरॅक्शन होत आहे त्यांच्यामध्ये, तरी मॅक्झिमम वेळा मला कुठलं कॉन्फिग्रेशन मिळण्याची प्रोबॅबिलिटी जास्त आहे? दिस इज फर्स्ट कॉन्फिग्रेशन, सेकंड, दिस इज थर्ड, सेकंड वाला. सो दिस इज द मोस्ट प्रोबेबल कॉन्फिग्रेशन, राईट? सो नाऊ लुक ॲट दिस पर्टिक्युलर थिंग. जरी ते एक्सचेंज होऊन हे कॉन्फिग्रेशन किंवा हे कॉन्फिग्रेशन किंवा हे कॉन्फिग्रेशन, फर्स्ट कॉन्फिग्रेशन किंवा सेकंड कॉन्फिग्रेशन किंवा थर्ड कॉन्फिग्रेशन मला मिळत आहे, तर थर्ड कॉन्फिग्रेशन मिळण्याची प्रोबॅबिलिटीज माझी जास्त आहे. आय एम अलाउविंग द इंटरॅक्शन नाऊ, आणि ते इंटरॅक्शन मिळाल्यामुळेच मला हे फ्लक्च्युएशन मिळत आहे की कधीतरी मला 10,000 पैकी एक वेळा हे कॉन्फिग्रेशन मिळेल. जर काही इंटरॅक्शनच नाही झालं तर कंटिन्युअसली मला हेच कॉन्फिग्रेशन मिळेल. यू गेट गेटिंग माय पॉइंट? सो हे जे काही कॉन्फिग्रेशन मिळत आहेत 1 आणि 2, हे काहीतरी इंटरॅक्शन होत आहे म्हणूनच मला मिळत आहे. जर काही इंटरॅक्शन नाही झालं तर मला कुठलं तरी एकच कॉन्फिग्रेशन कंटिन्युअसली मिळेल, राईट? सो द इंटरॅक्शन इज टेकन केअर इन दिस पर्टिक्युलर पार्ट इंट्रिन्सिकली. सो जे लेस प्रोबेबल कॉन्फिग्रेशन आहे दे अपियर बिकॉज ऑफ द इंटरॅक्शन ओनली. सो देअर विल बी कंटिन्युअस इंटरॅक्शन बिटवीन द पार्टिकल्स अँड दे विल मे बी चेंजिंग देअर पोझिशन्स, एनर्जीज अँड सो एन अँड सो फोर्थ. बट हे कॉन्फिग्रेशन माझं मोस्ट प्रोबेबल असल्यामुळे याच कॉन्फिग्रेशनमध्ये कधीतरी असणार आहे. फक्त काय होणार आहे की इथं जे काही पार्टिकल होते, ऍक्च्युअल पार्टिकल ज्यांची एनर्जी 1 होती, 2 होती, 3 होती, दॅट इज गोइंग टू चेंज. हे जे आहे इथं 1, 2, 3 इनिशियली असेल तर याच्याऐवजी दुसरं कुठला तरी येईल, 10,000, 2, 3 समथिंग लाईक दॅट. सो दिस पार्टिकल्स आर चेंजिंग देमसेल्फ बट द टोटल एनर्जी इज रिमेनिंग सेम, द नंबर ऑफ पार्टिकल ऑक्युपाइंग अ गिवन एनर्जी इज रिमेनिंग सेम अँड सो ऑन अँड सो फोर्थ. Do you got it? And now suppose ki jar mala system baddal kahiz maiti nahi hai tari mi mate maje equilibrium state find out karu shakto. Kashi find out karnar mag ti? Tyasathi mi kay karnar ki mi all possible microstate find out karel. All possible microstate find out kelyanantar yamadhe jyachi probability jast asnar hai, maximum probability asnar hai, that will be my microstate. Tumche lakshat yetay ka?
सपोज मला इथं टोटल एनर्जी किती आहे हे माहीत नव्हतं, फॉर एक्झाम्पल. सो मला सिस्टीम बद्दल काही माहिती नाहीये, फक्त मला माहिती आहे की तीन पार्टिकल होते. येस, जास्त भेटेल. आता बघा इथं मोस्ट प्रोबेबल स्टेट किती आहे, ही पण मोस्ट प्रोबेबल स्टेट होते, म्हणजे ही पण मोस्ट प्रोबेबल स्टेट होते आणि ही पण मोस्ट प्रोबेबल स्टेट होते. हां, खूप सारे भेटू शकतात कारण आपल्याला आपल्याकडे सिस्टीमची इन्फॉर्मेशन नाही आहे तेवढी. मग त्या केसमध्ये तुम्हाला अजून एखादी इन्फॉर्मेशन तुम्हाला रिट्रीव्ह करावं लागेल, जशी की टोटल एनर्जी काय आहे, तिचं व्हॉल्यूम काय आहे, तिचं टेम्परेचर काय आहे, आणि त्यावरनं ह्या स्टेट तुम्हाला रिड्यूस करत जावे लागतील. त्या इन्फॉर्मेशनला ज्या काही कम्पॅटिबल आहे त्या स्टेट फक्त तुमच्या असणार आहे. सपोज की ही स्टेट त्या इन्फॉर्मेशनला हे नव्हती तर ही स्टेट राहणार नाही माझी कम्पॅटिबल नसल्यामुळे. अजून मी काही इन्फॉर्मेशन काढल्यानंतर माझ्या लक्षात येईल की ही कम्पॅटिबल नाही आहे, सो दिस इज नॉट पॉसिबल. सो नाऊ ओनली कम्पॅटिबल स्टेट इज दिस. सो दिस इज माय इक्विलिब्रियम स्टेट. So this is how you are going to deal with statistical mechanics. It's very very simple. What we are going to do, we are just going to find out the most probable state, and to find out the most probable state we need to find out configuration with large number of accessible state. Largest म्हणा वाटलं तुम्ही. सो ज्याच्या सगळ्यात जास्त ऍसेसिबल स्टेट आहे ती माझी मोस्ट प्रोबेबल स्टेट असणार आहे, आणि माय मोस्ट प्रोबेबल स्टेट विल बी माय इक्विलिब्रियम स्टेट. नाउ आता जर का मला सिस्टीम बद्दल इन्फॉर्मेशन काही हवी असली तर मग मी काय करणार आहे, आय एम जस्ट गोइंग टू फाइंड आउट द एव्हरेज व्हॅल्यूज, अँड द एव्हरेज व्हॅल्यू विल बी द व्हॅल्यूज फॉर द सिस्टीम, इजंट इट? का बिकॉज वी हॅव डिस्कस दॅट, बिकॉज वी डिस्कस दॅट इन स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स द डिस्ट्रीब्युशन इज सिमेट्रिक. And for symmetric distribution, the average value is close to most probable value. The average value is close to most probable value. That's why we use averages in statistical mechanics. Is it clear to you? Okay, I think it's too much for today, so we'll stop over here. In tomorrow's lecture we will discuss about macro state, ensembles and a priori probability principle. So jo maine yahan pe bola hai ki main postulate rakhunga wagera wagera, so we will be discussing about this particular thing, these terms. We will also discuss about what is equilibrium. Okay, so see you in the next lecture. Thank you for your time.